नमस्कार. चांदोली परिसरातील वारणा नदीकाठावर दिसणाऱ्या जंगली पक्ष्यांच्या दर्शनाने चांदोलीच्या वैभवात पडली आणखीनच भर. पाहुयात शेतकरी मराठीचे शिराळा तालुका प्रतिनिधी शुभम कुंभार यांचा स्पेशल रिपोर्ट. शिराळा तालुक्यातील चांदोली परिसर बारमाही हिरवळीने नटलेला असल्याने देश विदेशातून अभ्यासक पर्यटक चांदोली परिसराला भेटी देत असतात. त्यातच चांदोली परिसरातील नयनरम्य नजराणा पर्यटकांना नेहमीच मोहित टाकत असतो. चांदोली परिसरातील हिरवळीने नटलेला डोंगरदऱ्या, दाट धुके, त्यातच मार्ग काढणारी वाहने हे दृश्य पाहून मन प्रसन्न होत असते. त्यातच चांदोली परिसरातील वारणा नदीकाठेवरील जंगली पक्ष्यांचे दर्शन पर्यटकांना एक पर्वणीच ठरत आहे. हे पक्षी सकाळच्या प्रहरी चांदोली परिसरातील वारणा नदीकाठावर पर्यटकांच्या दृष्टीस पडत असल्याने पर्यटक एकांतात पक्ष्यांच्या सानिध्यात राहण्यास पसंती देत आहेत. त्यातूनच मिळणारा आनंद पर्यटकांसाठी एक पर्वणीच ठरत आहे. चांदोली परिसरातील वारणा नदीकाठावर आढळणारे पक्षी छोटा पानकावळा, वंचक, झाडाच्या फांदीवर बसलेला तुरेवाला, सर्पगरुड, वारणा नदीकाठावर मुक्तसंचार करणारे टिटवी, पानकोंबडी, देशी तुतारी, गायबगळा, पारवा, रानकवडा, होला, भारद्वाज, कोविळ, धिवर, मलबारी धनेश पक्षी, नदीकाठावर दिसणारी मलबारी चंडोल, तारवाली विंदी, पांढऱ्या भोवेचा धोबी असे शेकडो जंगली पक्षी चांदोली परिसरातील वारणा नदीकाठावर सकाळच्या प्रहरी पर्यटकांच्या दृष्टीस पडत असल्याने पर्यटक आनंदी होताना दिसत आहेत.